बाळकृष्णाच्या ह्या जगभरात प्रसिद्ध आहे, त्यापैकी सर्वात प्रचलित असणारी लीला म्हणजे माखन चोर। माखन चोर म्हटल्यानंतर आपल्याला बाळकृष्ण डोळ्यासमोर लगेचच येतो, आणि असंच बाळकृष्ण आज येणार आहे तुमच्या भेटीसाठी। ते म्हणजे शिवचरणनी आज वेशभूषा केलेली आहे बाळकृष्णाची, आणि वैष्णवीनी केलेली आहे राधिकाची वेशभूषा। तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला छोट्याशा एक दोन लीला दाखवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, आणि जर तुम्हाला आवडला तर नक्की मला सांगा, आणि माझ्या बाळकृष्णाला तुमचं भरभरून प्रेम द्या। आणि चला तर मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाळा किंवा दहीहंडी साजरी केली जाते। कृष्णाच्या मोहक लीलापैकी एक लीला म्हणजे गोपाळकाळा। इवलूशा बाळाला दागिने घालणं म्हणजे खरंच खूप जास्त मेहनतीचं काम आहे, आणि शिवचरणनी मला त्यासाठी खरंच खूप छान प्रतिसाद दिला। त्यांनी कुठल्याही गोष्टीला मला त्रास दिला नाही आज ही वेशभूषा साकारताना, कारण त्यालाही माहिती आहे की आपल्याला बाळकृष्ण बनायचं आहे। तर खूप सुंदरसा असा हा क्षण होता माझ्यासाठी, खूप छान माझा अनुभव होता। श्रीमद भगवद्गीतेत अध्यायांपैकी सांगितल्याप्रमाणे बाळकृष्ण हा फारच नटखट होता। स्वतः राजपुत्र असूनही त्यांनी गोपिकांच्या घरात लोणी चोरून खाणे हे त्यांना फार आवडायचे। अनेकदा गोपिका लोणी लपवून एका मडक्यामध्ये बांधून ठेवत असे। मग हे बांधून ठेवलेले माठ फोडण्यासाठी बाळकृष्ण हे आपल्या मित्रांच्या मदतीने तिथपर्यंत पोहोचायचे, आणि त्यांच्या खांद्यावर चढून ते माखन चोरून खायचे। कृष्णाच्या याच लीलेला आज दहीहंडी म्हणून अख्ख्या जगामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो। तुम्हाला कसं सांगू की हे शूट माझ्यासाठी किती अवघड झालं होतं। प्रत्येक वेळा असं कधीही इतकं जाणवलं नाही मला, पण आज हा जो मी व्हिडिओ शूट करत होते त्या टायमाला असं वाटत होतं की सगळं बाजूला ठेवून द्यावं आणि शिवचरणला काखेत उचलून घ्यावं आणि खूप सारं लाड करावं त्याचं, कारण तो माझ्यासमोर माझ्या डोळ्यासमोर इतकं गोड नखरे करत होता, इतक्या लीला करत होता की असं वाटत होतं की जणू सगळं सोडून द्यावं आणि त्यालाच घ्यावा जवळ। पण नाही, मी असं नाही केलं, कारण की मला हा क्षण त्याच्या आयुष्यभरासाठी मला हा कॅप्चर करायचा होता। त्यांनीही मोठं होऊन हे सगळं बघावं म्हणून मी हे सगळं शूट केलं। प्रत्येक क्षण मला हा माझ्या मुलांसोबत साजरा करायला प्रचंड आवडतं, कारण की हे आयुष्य आहे, कुठपर्यंत आहे कुणाला माहिती। म्हणून आपण नेहमी आपल्या मुलांसोबत आपल्या परिवारासोबत मनसोक्त एन्जॉय करायचा, आणि त्यांना होईल तितका आपण चांगला टाईम द्यायचा। बाकी सगळं तर देवाच्या हाती आहे, आपण फक्त आपलं काम करायचं, त्यांनी ठरवणार आहे की आपल्याबरोबर काय होणार आणि काय नाही। देवाने ह्या अवतारामध्ये आपल्याला फक्त एकच सांगितलेलं आहे की तू तुझे कर्म कर, फळाची चिंता करू नकोस। जर चांगले कर्म असतील तर तुला चांगलं फळ नक्की मिळणार आहे, आणि वाईट कर्म असेल तर तुला त्या कर्माप्रमाणेच सगळं मिळणार आहे। त्यामुळे आपण फक्त कर्म करायचं, फळ आपोआप आपल्याला मिळेल। माझ्या गोंडस राधाने तिच्या इवल्या इवल्या हाताने एकदम छानसं लोणी असं तयार केलेलं आहे, आणि किती गोड ती दिसतीये बघा। आज शिवचरणनी श्री कृष्णाची वेशभूषा साकारली आहे म्हणून त्याला ती सगळी सूट आहे। तुला किती घाण करायचं तितकं तू घाण करून घे, कसं तुला दही खायचं आहे तसं तू दही खा आणि मस्त एन्जॉय कर। त्यांनीही हा क्षण खूप छान एन्जॉय केला होता। आणि अशा प्रकारे आम्ही हा दहीहंडीचा सण इतका सुंदर साजरा केला आणि इतकं छान आयुष्यभराची आठवण अशी साठवून ठेवली। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा।
तुम्ही नेहमी मला खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे, असंच तुमचं प्रेम माझ्या पाठीमागं सतत असू द्या, तुमचा सपोर्ट मला असू द्या. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन बेलला नक्की प्रेस करा, जेणेकरून